असं कुणीतरी ज्याला तुमचा अभिमान वाटतो, ज्याच्या विचारात केवळ तुम्ही आणि तुम्हीच असता, ज्याला तुमची उणीव असह्य होते, असं कुणीतरी ज्याला फक्त तुम्हालाच काहीतरी सांगायचं असतं, ज्याला तुमच्या भेटीनं आकाश दोन बोट उरतो, जो केवळ तुमच्या सुखाचीच कामना करतो, असं कुणीतरी जो तुमचं ऋण घेऊनच वावरतो, ज्याला तुम्ही कधी मदतीचा हात दिला होता, जो तुमच्या सहवासानं पुलकित होतो, ज्याला वाटतं तुमच्या जीवनातला आनंद कधी मालवूच नाही, असं कुणीतरी जो तुमच्या यशाचा उत्सव स्वतःच साजरा करतो, जो तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी आतुर असतो, ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःच गिफ्ट असता, असं कुणीतरी ज्याला तुमच्या मिठीत स्वर्ग मिळतो, जो तुमच्या प्रेमाचा भुकेला आहे, ज्याला तुमच्या सामर्थ्याचा गर्व आहे, असं कुणीतरी तुमच्या चेहऱ्यावरील हास्य कधी मावळू नये असं ज्याला वाटतं, ज्याला तुमच्या खांद्यावर मान टेकून मोकळं मुक्त व्हावंस वाटतं, ज्याला केवळ तुमच्याच सोबतीनं आनंदाचा अनुभव येतो, असं कुणीतरी ज्याच्यासाठी तुम्ही सर्व काही असता, जो सदैव तुमच्या पाठीशी ढालीसारखा उभा असतो, ज्यानं सदैव तुमच्यावर कृपाछत्र धरलेलं असतं, असं कुणीतरी ज्याला तुमच्या सोबत शिळप्याच्या गप्पा मारायच्या असतात, जो केवळ तुमच्याच आठवणीत रमलेला असतो आणि ज्याला प्रत्येक क्षणी तुमची सोबत हवी असते, असं कुणीतरी जो तुमच्यासाठी देवाची करुणा भागतो, ज्याला माहित आहे तुमचं प्रेम कुठल्याही अटी शर्तींनी जखडलेलं नाही, जो तुमचा शब्द झेलण्यासाठी आतुर असतो आणि तुमचा शब्द हा त्याच्यासाठी प्राण असतो, असं कुणीतरी त्याच्या हृदयात तुमचंच वास्तव्य असतं, ज्याला तुमच्या साथीनं त्याची स्वप्न साकार होताना पाहायचे असतात, ज्याला तुम्ही सदैव त्याच्या हृदयाशी हवे असता, असं कुणीतरी ज्याच्यासाठी तुमची ऊर्जा हीच संपत्ती असते, ज्याला तुमच्या साथीनं काळालाही थोपवायचं असतं, केवळ तुमची मैत्री आणि तुमच्या प्रेमाच्या कटाक्षासाठीही जो देवाला साकडं घालत असतो, असं कुणीतरी जो तुमच्यापासून दूर जाण्याची कल्पनाही सहन करू शकत नाही, ज्याला तुम्ही जसे आहात तसे मनापासून हवे असता, जे तुमच्या सावलीतही धन्यता मानतात, असं कुणीतरी ज्यांच्या आनंद गाण्यात केवळ तुम्ही आणि तुम्हीच असतात, ज्यांना तुम्हाला सांगायचं असतं आज मी जिथे उभा आहे तो केवळ तुमच्यामुळेच आहे, ज्यांचं अस्तित्वही केवळ तुमच्यासाठी आणि तुमच्यामुळेच असतं, असं कुणीतरी तुमच्या नुसत्या कटाक्षासाठीही युगानुयुग वाट पाहण्याची ज्याची तयारी असते, ज्याचा तुमच्यावर भरवसा विश्वास असतो, ज्याच्यासाठी तुम्ही म्हणजे सर्वस्व असता अगदी आत्ता या क्षणी सुद्धा.